पलटण काय चालली? पलटण चढली विसर्जनाक, पण काय सांगू विसर्जनाक आमच्या आधी पाऊसच येलो, मग परब इले की परवांगा भिजून पाऊस येलो. आता गणपती विसर्जन आता आमका पण भिजवता आणि बाप्पांका पण भिजवता असं ह्यो पाऊस जरा पाऊस पडावं. पण आता गणपती आधीच जाऊन पाण्यातच भिजतले ना, मग त्यांना किती आधी भिजवा. आता एवढं जल्लोष होतो माणसांचो. 2 वर्षां घरात कोंडून होती ती सगळी आता बाहेर पडली. 2 वर्षाची कसर सगळी. चला आता तुमका दाखवतो आमच्या मनवेलपाड्यात काय उत्साह असता तो आणि किती गर्दी असता ती. हे काय यंदा तलाव नाही, तलावात येतात दरवर्षी, यंदा कृत्रिम तलाव. एका आरतीची नवीन पद्धत. छत्रे घेऊन पावसात आरती करतो. नमस्कार, आज परब किचनला घेऊन येलो मनवेलपाड्याच्या या गजबजलेल्या गर्दीत. तुमका नेहमीचा प्रश्न असता आम्ही खय राहतो तर विरारला राहतो आणि बघा किती मनवेलपाडो असो गजबजलेलो गर्दीत. आणि आम्ही उभी आहो जय जवान मित्र मंडळ ग्रुप आणि हे आमच्या सोबत असतात जहीर शेख. तेच तुम्हाला सांगतील काय नियोजन आहे यांचा केलेला. आपल्या जय जवान मित्र मंडळ ग्रुप तर्फे काही ना काही उपक्रम राबवत असतात गणेश भक्तांसाठी. आज एवढी गर्दी आहे की आवाज पण येत नाही, पण ते तुम्हाला सांगतील. लॉकडाऊनच्या नंतर मला वाटतं एवढी पब्लिक इथे झालेली आहे. गणपती विसर्जनला अजून एकही मूर्ती नाही आली, पण पब्लिक एवढी झालेली आहे की हा सण एवढ्या जोरात साजरा होतोय. आणि बहुजन विकास आघाडी पुरस्कृत जय जवान मित्र मंडळातर्फे इथे मोफत वडापावचं वाटप आहे, तसेच पाणी शरबत वगैरे सगळं इथे वाटप आहे. आणि मला वाटतंय 2 वर्षांत एवढी पब्लिक इथे जमलेली आहे की आपण अंदाजा लावू शकत नाही. आपण बघाल इथे अख्ख्या, तुम्ही जर इथे कॅमेरा लावला तर या एवढी पब्लिक आलेली आहे. ते सांगतात 2 वर्षानंतर सगळी बाहेर तुटान पडली आहेत. गणपती तर नाही होत जास्त विसर्जनात, पण माणसाच एवढी होत ना त्या गर्दीत कोण कोणाक ओळखत येत नाही. आता आम्ही त्यांचं नियोजन दाखवतो, ते वडापाव वाटप कसा करतात, काय करतात आणि थोडी मजा मस्तीने गाणी सुद्धा गणपती बाप्पाची. यावर्षी स्पेशल 10वी-12वी वाल्यांका 10वी-12वी वाल्यांका स्पेशल असा बक्षीस ठेवल्याने आहे. सायकल जास्तीत जास्त टक्के असतील. तुम्ही पण जवळपास राहत असाल तर लवकर मार्केट घेऊन यावा. चला आता दाखवतो त्यांचं नियोजन वडापाव वाटप. या इथे आता इथे आम्ही बघा इथे समोर आमची सगळी पूर्ण इथे टीम उभी आहे. जवळजवळ माझे सर्व मंडळाचे कार्यकर्ते आहेत. ते वडापाव वाटप सुरू आहे. तसेच आता आतमध्ये त्या साईडला गेलात आपण मागच्या साईडला इथे माझी पूर्ण टीम उभी आहे. सगळी काम करतात आहे. इथे स्टेज आहे, इथे आतमध्ये नियोजन. इथे तुम्ही बघत असाल तर माझं इथे पूर्ण हे माकोणसरचे निर्भी कॅटरर्स म्हणून इथे आलेले आहेत. तर यांचे इथे आतमध्ये बघाल तुम्ही पूर्ण माणसं आणि जवळजवळ 10 ते 15 20 माणसं स्टाफ आहे. हे सकाळपासून लागलेले आहेत इकडे कामाला. तुम्ही बघत असाल पाऊस एवढा पडतोय ते पावसामध्ये पण जोरात आमच्याकडे काम सुरू आहे. तुम्ही बघत असाल आणि पब्लिक एवढी आहे इथे की पब्लिकने म्हणजे 2 वर्षांचा कोरोना गेल्याच्या नंतर एवढी मोठी जास्तीत जास्त संख्येने इथे आलेले आहेत. आणि 10वी-12साठी आम्ही स्पेशल इथे सायकल ठेवलेल्या आहेत बक्षीससाठी. तर त्यासाठी इथे पब्लिक एवढी जोरात आलेले आहेत. तुम्हाला मी पुढे अजून दाखवतो की आपण इथे 10वी आणि 12वीसाठी ज्या सायकल ठेवल्या आहेत पुढे ते आपण आमचे मंडळाचे काही कार्यकर्ते बसले आहेत. आणि सर इथे तुम्ही याल तर बघा इथे केवढी गर्दी आहे. बघा इथे अख्ख्या या मनवेल परिसरात एवढी गर्दी लागली आहे. इथे आम्ही सायकल ठेवलेले आहेत 10वी आणि 12वीसाठी. इथे लक्की ड्रॉ होणार आहे 10 वाजता 6 ते 9 आपण ते लक्की ड्रॉ टाईम ठेवलेला आहे. आणि 10 वाजता लक्की ड्रॉ उडवून त्याच्यातल्या ज्याची चिठ्ठी येईल त्याला ती सायकल आम्ही देण्यात येणार आहेत. इथे प्रत्येकाचे बूथ लागले मोठे मोठे. पण बघा तुम्ही इथे जय जवान मित्र मंडळ वरती तुम्ही बघा आमचे गेल्या वर्षीचे फोटो लागलेले आहेत सर्व. इथे साईधाम मंदिर, जीवदानी मंदिर, गणपती मोरिया मंदिर, मंगलमूर्ती मोरिया ट्रस्ट यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी उपक्रम राबवत असतो. कमीत कमी 15 ते 20 हजार वडापावचं इथे वाटप असतं. त्या जोडीला पाणी शरबत इथे बरेचसे स्टॉल लागलेले आहेत. एवढंच मी सांगेन. धन्यवाद. 2020 मध्ये जेव्हा कोरोना इलेलो आमच्या घरातही त्याचा सावट इलेला. सुरुवातीकच सावट इलेला आणि त्यावेळेस बरोच माणसाक विचारत नव्हती. आणि त्याच वेळेस आमका मदत केल्यानी होती खास माणसांनी. त्यांचं नाव आहे जहीर शेख. त्यांची ओळख आज आम्ही त्यांच्याच ओळख आम्ही स्पेशली करून देतो. आणि त्यांनी म्हणून त्यांचा आणि त्यांच्याकडे आहात अशी असं नाही की तुम्ही असे तसेच असं नाही. त्यांना सगळ्यांका मदतीक धावतात. तर त्यावेळेस त्यांनी आमची आय पहिली इलेली तर त्यांना पण त्यांनी सगळा पाठवून दिल्यानी होता. सफरचंदा या सगळा पाठवून दिल्यानी नारळाचा शेळा वगैरे सगळा पाठवून दिल्यानी होता. म्हणून त्यांची खास ओळख आम्ही करून देतो परब किचन मध्ये. चला आता बोलूया एकदा गणपती बाप्पा.
पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला पुढच्या वर्षी 19 सप्टेंबरला येतात बाप्पा.